सिंपली लर्न टेक्नॉलॉजी मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। आजच्या व्हिडिओ मध्ये आपण बघणार आहे आर प्रोग्रामिंग मधील एनकॅर फंक्शन विषयी थोडक्यात माहिती। मग ह्या व्हिडिओ मध्ये आपण बघणार आहे एनकॅर फंक्शनचं डिस्क्रिप्शन, त्याचा सिंटॅक्स आणि त्याची काही एक्झाम्पल्स। चला तर मग सुरू करूयात। आर प्रोग्रामिंग मध्ये एनकॅर फंक्शन आपल्याला कुठली फॅसिलिटी प्रोव्हाइड करतं ते, तर सगळ्यात आधी आपण डिस्क्रिप्शन बघूयात। दिस फंक्शन काउंट्स द नंबर ऑफ कॅरेक्टर्स इन्क्लुडिंग स्पेसेस इन अ स्ट्रिंग। एनकॅर फंक्शनचा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा उपयोग कुठला होणार आहे की एखाद्या स्ट्रिंगमध्ये किती कॅरेक्टर्स आहेत हे जर आपल्याला जर काउंट करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ह्या एनकॅर फंक्शनचा उपयोग होणार आहे। आणि तो हे कॅरेक्टर्स काउंट करत असताना स्पेसेससुद्धा काउंट करणार आहे, म्हणजे ज्या दोन वर्डमध्ये जी काही एक स्पेस असते ती सुद्धा तो काय करणार आहे, काउंट करणार आहे आणि आपल्याला फायनल आउटपुट तिथे तो डिस्प्ले करून देणार आहे। म्हणजे जेवढे काही कॅरेक्टर्स त्या एखाद्या स्ट्रिंगमध्ये असतील इन्क्लुडिंग स्पेसेस तेवढा काउंट आपल्याला तो आउटपुटमध्ये डिस्प्ले करणार आहे। त्याचा जर सिंटॅक्स बघायचा झाला तर काय सिंटॅक्स आहे, एनकॅर इन ब्रॅकेट एक्स वेअर एक्स इज द वेक्टर इनपुट। एक्स मध्ये काय असणार आहे, आपली स्ट्रिंग असणार आहे जी की आपण एनकॅर फंक्शनला देतोय आणि त्यावरून तो काय करतोय आपल्याला आउटपुटमध्ये त्या पर्टिक्युलर स्ट्रिंग मध्ये किती नंबर ऑफ कॅरेक्टर्स आहेत इन्क्लुडिंग स्पेसेस हे आपल्याला आउटपुटमध्ये तो डिस्प्ले करून देणार आहे। एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण ते बघूयात। इथे मी काही स्ट्रिंग्स घेतोय, स्ट्रिंग वन इज इक्वल टू सिंपली लर्न टेक्नॉलॉजीज अशी एक स्ट्रिंग मी इथे घेतली, स्ट्रिंग वन, प्रिंट एनकॅर इन ब्रॅकेट स्ट्रिंग वन, एनकॅरला स्ट्रिंग वन मी पास केले आणि मला आउटपुटमध्ये काय दिसते बघा, 25। सिंपली लर्न टेक्नॉलॉजीज यामध्ये किती कॅरेक्टर्स आहेत, 25 इन्क्लुडिंग स्पेसेस। ओके, मी डायरेक्टली एनकॅर करतोय, मी वरती प्रिंट यूज केले, मी प्रिंट यूज न करता डायरेक्टली एनकॅर इन ब्रॅकेट स्ट्रिंग वन करतो। मला असंही करता येणार आहे, मला तिथे 25 आन्सर मिळाले, म्हणजे प्रिंट नाही वापरलं तरी आपल्याला तिथे चालणार आहे। तुम्ही डायरेक्टली एनकॅर इन ब्रॅकेट str1 किंवा स्ट्रिंग वन आपण ज्याला म्हणतोय, किंवा डायरेक्टली तुम्हाला जी काही स्ट्रिंग द्यायची ती तुम्ही कंसामध्ये देऊ शकता। इथे बघा, मी एनकॅर इन ब्रॅकेट डबल कोट डायरेक्टली स्ट्रिंग देऊन टाकतो। इथे मी कुठल्याही ऑब्जेक्टमध्ये स्टोअर करत नाही किंवा प्रिंट फंक्शनचा वापर करत नाही, डायरेक्टली मी एनकॅर फंक्शन इन ब्रॅकेट डबल कोटमध्ये मी ती स्ट्रिंग तिथे दिलेली आहे, अशोक नाबगे, आणि मला तिथे आन्सर मिळालं 12। ओके, याही पद्धतीने तुम्हाला एखाद्या पर्टिक्युलर स्ट्रिंगमध्ये किती कॅरेक्टर्स आहेत इन्क्लुडिंग स्पेसेस ते तुम्हाला तिथे काउंट करून मिळणार आहे। या पद्धतीने काय करता येते आपल्याला, स्ट्रिंगमध्ये किती कॅरेक्टर्स आहेत ते काउंट करून मिळणार आहे। इथे बघितलं तर काय केलं आपण सुरुवातीला, स्ट्रिंग वन केलं, स्ट्रिंग वन इज इक्वल टू सिंपली लर्न टेक्नॉलॉजीज ह्या ऑब्जेक्टला असाइन केले, प्रिंट इन ब्रॅकेट एनकॅर इन ब्रॅकेट स्ट्रिंग वन, स्ट्रिंग वन कुणाला दिली एनकॅरला आणि हे कुणाला दिले आपण प्रिंटला, त्याने आपल्याला उत्तर किती प्रिंट करून दिले, 25, कारण हे 25 कॅरेक्टर्स आहेत। जर आपण मोजले 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25 कॅरेक्टर्स आहेत आपल्याला ते आउटपुटमध्ये मिळालेले आहेत। त्याचप्रमाणे एनकॅर इन ब्रॅकेट स्ट्रिंग वन केलं आपण, प्रिंट फंक्शन आपण इथे यूज केलं तर इथे यूज नाही केले, म्हणजे नाही केलं तरी आपल्याला ते चालू शकते। या पद्धतीने देखील आपण काय करू शकतो, आउटपुट प्रिंट करून घेऊ शकतो, तिथेही आपल्याला 25 आन्सर मिळालेलं आहे। त्याच प्रकारे आपल्याला जर आणखी काही वेगळ्या प्रकारे जर करायचं असेल तर एनकॅर इन ब्रॅकेट डबल कोटमध्ये आपण ही स्ट्रिंग दिली आणि आपल्याला 12 आन्सर मिळाले, कारण जर आपण इथे मोजून बघितलं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 कॅरेक्टर्स आहेत इन्क्लुडिंग स्पेस। आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ अपडेट्ससाठी बेल आयकन प्रेस करायला विसरू नका।